कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य संस्थान नानीज येथून रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. आम्ही रक्तदान शिबिर मिडभाव दिनांक 9 जानेवारी, 11 जानेवारी इडियासडा, 13 जानेवारी पडेल आणि 16 जानेवारी देवगड येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व संप्रदायातील सर्व भक्तगण, शिष्य, साधक उपस्थित राहावे. रक्तदान देण्याची ही संधी डवळू नये असे आवाहन करतो. रक्तदाते इतर रक्तदात्यांनी पण उपस्थित राहावे ही आमच्या देवगड तालुक्यामधून आवाहन करत आहोत. श्री गुरुदेव. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.